forget the day we met. Your eyes so blue, me piercing through. I can't forget the day we met. Your smile so bright, it made me swoon. Our love is like a summer's day, hot and endless in a magic way. Whenever जय शिवराय मित्रांनो, माझं नाव आहे निशित साबळे आणि आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन आणि इंटरेस्टिंग अशा व्हिडिओमध्ये. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसा झाला हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. खूप दिवस झालं एक पण व्लॉग टाकला नाही, तरी इथून पुढे आपल्याला वेळोवेळी नवीन नवीन अशा जाग्यांचे व्लॉग पाहायला मिळतील. आपल्याबरोबर आहे माझा मित्र आशिष परतडे आणि त्याच्या बाईकवर आपण निघालेलो आहे एकिवचा धबधबा पाहण्यासाठी. चलो एकिव धबधबा हा साताऱ्यापासून जवळपास 25 किलोमीटर अंतरावर आहे. हा धबधबा एकिव या गावात असल्यामुळे या धबधब्याला एकिव धबधबा म्हणून ओळख मिळाली. पाऊस सुरू झाला की भरपूर लोक हा धबधबा पाहण्यासाठी येतात. नैसर्गिक सौंदर्य लाभलेलं एकिव गाव आणि त्यातील एकिव धबधबा यांपेक्षा तेथील वातावरण आणि तेथील शांतता लोकांना जास्त ओढावून घेते. इतकं भारी वातावरण आहे, शांत वातावरण आहे आणि ह्या धुक्यामुळं आणि थोडा थोडा पडणारा पाऊस यानं आम्ही पूर्ण भिजून गेलोय आणि जी वाऱ्याची मंद झुळूक येते तिने इतकं गार लागतंय की ती तुम्हाला सांगू शकत नाही. पण याचा आनंद आणि हे वातावरण आणि ही शांतता आपण जगाच्या कुठे जरी गेला तरी एवढं भारी आणि एवढं प्रसन्न वातावरण तुम्हाला कुठंच भेटणार नाही. आता इथून आता आशिष गाडी घेईल आणि मी त्याच्या मागं बसणार आहे. ठीक आहे. आणि इथून आम्ही आपल्या पुढच्या प्रवासासाठी जाणार आहे. ठीक आहे, समज गया. कारण की पुढनं माझा अख्खा पुढचा शर्ट वाला झालेला आहे आणि त्याच्यामुळं गार लय लागतंय. आता तेव्हा मला हसत होता, आता त्याला पण कळेल की गारटा कसं लागतं ते. आपल्याकडे खाजगी वाहन नसल्यास एस.टी. महामंडळाची बस तसेच वाडापने देखील एकिव गावात उतरून आपण या धबधब्याची मजा लुटू शकतो. एकिव धबधब्यापासून कास पठार, वासोटा किल्ला, बामनोली, यवतेश्वर व वजराई धबधबा हे मोजक्याच अंतरावर येतात. कास पठारातून येणारे पाणी याच ठिकाणी वाहत येते. तर मित्रांनो, आता आपण इथं उतरलेलो आहे आणि ठीक आहे आपल्या समोरच एकिव हा वॉटरफॉल आहे. तरी आपण आता तिथे जाऊन मस्तपैकी एन्जॉय करणार आहोत. एकिव धबधब्यापाशी पोचलो आहे. हा पाठीमागे दिसत आहे तो एकिव धबधबा आणि या धबधब्याची जवळपास 80 ते 90 फूट वरून धबधबा खाली पडतो. इथे जरा सावधान बाळगायला लागते. भरपूर वेळ झाल्यामुळे आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो आहे. पण तुम्ही एकदा नक्की भेट द्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील.